प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेखक राग जाधव लिखित शाल हा पाठ शिकणार आहोत. शाल हा पाठ आपल्या अक्षर भारती पाठ्यपुस्तकात अनुक्रमांक 3 पृष्ठ क्रमांक 7 वर आहे. शाल, लेखक राग जाधव, मध्यवर्ती कल्पना. शाली भोवती असलेल्या लेखकाच्या आठवणी या पाठातून व्यक्त झाल्या आहेत. शाल ही प्रतीकात्मक आहे. शालीमुळे येणारा शालीनतेचा संदर्भ अंतर्मुख करणारा आहे. पाठातील औदार्याचे उदाहरण हे माणसाची संवेदनशीलता जपणारे आहे. शाल म्हणजे लोकरीचे पांघरण्याचे उंची वस्त्र. शालीनता म्हणजे सात्विक वृत्ती, सालस. अंतर्मुख म्हणजे मनातल्या मनात विचार करणारा. वस्तूंच्या संदर्भातील आठवणींचे मोल महत्वाचे असते. कोणत्याही निर्जीव वस्तूशी निगडीत असलेले संदर्भ मानवी भावना तरल ठेवतात. वस्तूंशी निगडीत कोणतीही आठवण असो अथवा प्रसंग, त्याचे मानवी संदर्भच सर्वार्थाने महत्वाचे ठरतात. निर्जीव म्हणजे जीव नसलेला, निगडीत म्हणजे संबंधित, संदर्भ म्हणजे मागील सूत्र. लेखक राग जाधव यांचा परिचय. राग जाधव, जन्म 1932, मृत्यू 2016. कवी, समीक्षक, ललित लेखक. साहित्याची जाण आणि बहुआयामी समीक्षा वृत्ती यातून त्यांची समीक्षा विकसित झाली. व्यापक वाङ्मयीन दृष्टिकोन आणि चिंतनात्मकता ही त्यांच्या समीक्षेची वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या समीक्षा विषयक लेखनांची 30 अधिक पुस्तके आहेत. त्यांचे साहित्य आणि सामाजिक संदर्भ, आनंदाचा डोह, निळी पहाट, आधुनिक मराठी कवयित्रींची कविता, साठोत्तरी मराठी कविता व कवी, आगळी वेगळी नाटक ही समीक्षात्मक पुस्तके, वियोग ब्रह्म, मावळतीच्या कविता हे कविता संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. 1970 ते 1990 या काळात ते विश्वकोशाच्या संपादनात सहभागी होते. शाल, पाठवाचन. एकदा मी पु ल देशपांडे यांच्याकडे काही एक निमित्ताने गेलो होतो. निमित्ताने म्हणजे कारणाने. काम झाल्यावर मी निघण्याच्या बेतात होतो तेवढ्यात सुनीताबाईंनी मला थांबवले व विचारले, तुम्हाला शाल दिली तर चालेल काय? निघण्याच्या बेतात असणे म्हणजे जाण्याच्या तयारीत असणे. मी एका पायावर हो म्हटले. पु ल व सुनीताबाई यांनी मला शाल द्यावी हा मला मोठा गौरव वाटला. गौरव म्हणजे सन्मान. ती शाल मी माझ्या खोलीतल्या सुटकेस मध्ये ठेवून दिली. वापरली मात्र कधीच नाही. पुढे वाईला विश्वकोशाचा अध्यक्ष म्हणून मी गेलो. वाई म्हणजे सातारा जिल्ह्यातील एक ठिकाण. विश्वकोश म्हणजे सर्व विषयाचे सखोल ज्ञान देणारा ज्ञानकोश. तिथे नदीकाठच्या प्राज्ञ पाठशाळेच्या खोलीत मी राहत असे. प्राज्ञ पाठशाळा म्हणजे कृष्णा नदीच्या काठी वाई मुक्कामी असलेले ग्रंथालय. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या प्रवाहावर होत्या.
कृष्णा नदी, वाई परिसरातील एक नदी, चिंचोळा प्रवाह म्हणजे बारीक ओघ। थंडीच्या दिवसात एक बाई माझ्या खिडकी खालील घाटाच्या छोट्या तटावर तिचे छोटे मूल एका टोपलीत ठेवून मासे पकडण्याच्या उद्योगात होती। घाट म्हणजे नदी किनारी बांधलेल्या दगडी पायऱ्या, तट म्हणजे किनारा, काठ, तीर। उद्योगात म्हणजे कामकाजात तिचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत रडत होते, पण आई तिकडे बघतही नव्हती। कडाक्याची थंडी म्हणजे खूप गारठा असलेली थंडी, कुडकुडणे म्हणजे थरथरणे। मला मात्र राहवले नाही, मी सुटकेस मधील पुलकीत शाल काढली, 550 रुपयाच्या नोटा काढल्या व त्या बाईला हाक मारली। खिडकीतून ते सर्व खाली दिले आणि म्हटले, त्या बाळाला आधी शालीत गुंडाळ आणि मग मासे मारत बैस। या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उबेपेक्षा अधिक होती। ऊब म्हणजे उष्णता। कवी वर्य नारायण सुर्वे खूप सभा संमेलने गाजवत, पुढे ते साहित्य संमेलनाचे अध्यक्षही झाले। परिणामतः त्यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असे। परिणामतः म्हणजे त्याचा परिणाम असा झाला की अहोरात्र म्हणजे रात्रंदिवस, भरती म्हणजे येथे अर्थ आहे प्रेक्षकांची गर्दी। प्रत्येक कार्यक्रमात सन्मानाची शाल व श्रीफळ त्यांना मिळत राही। श्रीफळ म्हणजे नारळ। एकदा ते मला म्हणाले, या शाली घेऊन घेऊन मी आता शालीन बनू लागलो आहे। शालीन म्हणजे सात्विक वृत्तीचा। त्यांच्या बोलण्यातील उपरोधिक खोच माझ्याच नव्हे तर कोणाच्याही सहजपणे लक्षात येणारी होती। उपरोधिक खोच म्हणजे व्यंग्यार्थ सूचक बोलणे। शाल व शालीनता यांचा संबंध काय? खरे तर खरी खुरी शालीनता शाली विनाच शोभते। सुर्वे मुळातच शालीन। शालींच्या वर्षावाखाली त्यांची शालीनता कधी हरवली नाही, कधी क्षीणही झाली नाही। क्षीण म्हणजे कमजोर। मी कवी वर्यांना म्हटले, शालीमुळे शालीनता येत असेल तर मी कर्ज बाजारी होईन, भिकेला लागेन, पण शेकडो शाली खरेदी करून सर्वांना एक एक शाल लगेचच नेऊन देईन। कर्जबाजारी होणे म्हणजे कर्जात किंवा ऋणात बुडून जाणे। भिकेला लागणे म्हणजे दारिद्र्य वाट्याला येणे। यावर तो शालीन कवी मनापासून हसला, शालीमुळे शालीनता येते की जाते? या प्रश्नाचे माझे उत्तर जाते असेच आहे। सन्मान करण्याच्या रूपाने आपण खरे तर एक शालीन जग गमावून बसण्याचा धोकाच मोठा आहे। गमावून बसणे म्हणजे असलेले हरवून जाणे। मी 2004 साली मराठी साहित्य संमेलनाचा बिनविरोध अध्यक्ष झालो। मराठी साहित्य संमेलन म्हणजे अखिल भारतीय मराठी महामंडळ आयोजित साहित्यिकांचा व रसिकांचा मेळा, बिनविरोध म्हणजे विरोध न होता। तत्कालीन 1-2 वर्षात माझ्यावर शालींचा वर्षाव झाला। तत्कालीन म्हणजे त्या काळातील, वर्षाव म्हणजे बरसात, वृष्टी। एवढ्या शाली जमत गेल्या की माझ्या 8x6 च्या खोलीत त्यांना ठेवणेच शक्य नव्हते।
मग मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून ते निकटवर्ती मित्राकडे ठेवले व त्या शाली वापरण्याचे वगैरे त्याला सर्वाधिकार दिले. गाठोडे म्हणजे बोचके, निकटवर्ती म्हणजे जवळचा, सर्वाधिकार म्हणजे सर्व हक्क. बिचारा अति प्रामाणिक, अति प्रामाणिक म्हणजे खूप इमानी. त्याच्याही छोट्या खोलीत त्याने ते सांभाळले. हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या गरीब श्रमिकांना. श्रमिक म्हणजे कष्टकरी. याच सुमारास मी शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिराच्या पुलावर बहुधा रोज संध्याकाळी जात असे. शनिवार पेठ म्हणजे पुण्यातील एका परिसराचे नाव. ओंकारेश्वर मंदिर म्हणजे शनिवार पेठेतील शंकराचे एक देऊळ. बहुधा म्हणजे बहुतेक वेळा. तेथील कट्ट्यावर बसणे मला आवडे. कट्ट्यावर म्हणजे पार, दगडी, चौथरा. एक दिवस काय घडले की कडक थंडीच्या दिवसात एक म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे मी पाहिले. अशक्त म्हणजे दुबळा, भिक्षेकरी म्हणजे भीक मागणारा, चिरगुटे म्हणजे चिंध्या. दुसऱ्या दिवशी मी दोन शाली घेऊन ओंकारेश्वराच्या कट्ट्यावर आलो. तो म्हातारा होताच. त्याला दोन्ही शाली दिल्या. त्याने थरथरत्या हातांनी मला नमस्कार केला. पुढे चार पाच दिवस मला काही कामांमुळे संध्याकाळी ओंकारेश्वराला जाण्यास उसंत लाभली नाही. उसंत न लाभणे म्हणजे वेळ न मिळणे. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे ये जा करत राहिलो. मग एकदम त्या भिक्षेकरी वृद्धाची आठवण आली. तो नेहमीच्या ठिकाणी नव्हताच. तेथील पुलावर चक्कर मारावी म्हणून मी उठलो व पुलावरून चालू लागलो. चक्कर मारणे म्हणजे फेरफटका मारणे. पुलाच्या जवळपास मध्यावर तो भिक्षेकरी म्हातारा दिसला. मी लगबगीने त्याच्याकडे गेलो. लगबगीने म्हणजे भरभर. पाहतो तो काय, ती चिरगुटे अंगाखाली व अंगावर, तेच कुडकुडणे, तेच दिनवाने चिने. दिनवाने जिने म्हणजे गरीब परिस्थितीत जगणे. मी म्हटले, बाबा तुम्ही मला ओळखले? त्याने नकारार्थी मान हलवली. मग मीच म्हटले, बाबा 5-6 दिवसापूर्वी मी तुम्हाला दोन शाली दिल्या होत्या, आठवते? यावर म्हातारा खुलला व पुन्हा हात जोडून म्हणाला, हे भल्या माणसा, तू लई मोठा, म्यासनी शाली दिल्या, पण बाबा म्या भिकाऱ्याला शाली कशा शोभतील? खुलला म्हणजे आनंदित झाला. हात जोडणे म्हणजे नमस्कार करणे, विनवणी करणे. भल्या म्हणजे चांगल्या. म्यासनी म्हणजे मला. म्या म्हणजे मी. त्या शोभेपेक्षा पोटाची आग लई वाईट. मी शाली इकल्या व 2-3 दिवस पोटभर जेवून घेतलं. बाबा आमचं हे असलं बिकट जीन, तुझे लई उपकार आहेत बाबा. बिकट म्हणजे कठीण, खडतर. लई म्हणजे खूप. शालीची शोभा आणि ऊब व पोटाची आग आणि अन्नाची ऊब. भुकेल्यास अन्न द्यावे, तहानलेल्यास पाणी द्यावे, आणि हेही जमले नाही तर अभाग्यांना सन्मानाच्या शाली तरी द्याव्या. अभागी म्हणजे कमनशिबी, दुर्दैवी.
द समरी ऑफ लेसन इज ऑल्सो गिवन इन इंग्लिश फॉर युअर अंडरस्टैंडिंग. सरावासाठी काही प्रश्न दिले आहेत, जर काही अडचणी असल्यास व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवणे. थँक्यू.